वेलकम टू शीतल्स रेसिपी। आज आपण बाजरीच्या पिठाचा वापर करून मस्त असे खमंग टेस्टी कुरकुरीत मेथीच्या भाजीचा वापर करून खमंग असे बाजरीचे वडे बनवणार आहोत। हे वडे अगदी मस्त होतात, करायला अगदी सोपे, अगदी कमी तेलकट आणि तितकेच कुरकुरीत। चला तर मग हे मस्त असे मेथीचे वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूया। आता यासाठी प्रथम आपल्याला 5-6 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर चवीनुसार हिरवी मिरची, जिरे, त्यामध्येच ओवाही टाकायचा। ओव्यामुळे छान याला टेस्ट येते आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून हे मिश्रण आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे। हे मिश्रण थोडंसं जाडसरच ठेवा म्हणजे अगदी छान वड्यांना टेस्ट येते। त्यानंतर इथं मी मेथीची भाजी जी फक्त पाने घेतली होती आणि ती छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे। त्यामध्ये थोडंसं आलं खिसून टाकले। हे आलं तुम्ही वाटताना टाकलं तरी हरकत नाही। त्यामध्येच भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि आपण जे वाटलेलं मिश्रण आहे ते यामध्ये टाकायचे। एवढंसं मिश्रण या वड्यांसाठी पुरेसं होतं। त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकले, त्यानंतर अगदी थोडीशी साखर टाकली आणि इथं अगदी छान खमंगपणा येण्यासाठी यामध्ये मी थोडेसे तीळ टाकून घेतले आणि थोडासा लिंबाचा रस। लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही थोडंसं दहीही वापरू शकता। हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये एक मोठा बाउल भरून बाजरीचं चाळून घेतलेलं पीठ टाकायचं। पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता। त्यानंतर यामध्ये थोडंसं मी डाळीचं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ। त्यानंतर अगदी थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं 1 ते 2 चमचा भरून कच्चं तेल टाकायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। सोड्यामुळे हा वडा जो आहे अगदी छान असा क्रिस्पी होतो आणि अगदी हलका फुलका आणि अगदी छान असा चवीला लागतो। त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद आणि अगदी थोडीशी यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि पाण्याच्या सहाय्याने या पिठाचा आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे। 30 मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला तर अशा प्रकारे आपण मेथीची भाजी छान अशा वड्याच्या स्वरूपातही खाऊ शकतो। आता आपला घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे। आता यामध्ये भरण्यासाठी थोडंसं मी स्टफिंग करणार आहे। इथं माझ्याकडे अमूल चीज होतं, त्यामुळे मी तिथं थोडंसं ते खिसून घेतलं। त्यामध्ये थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकले। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्टफिंग करायचं नसेल तर फक्त या पिठाचे असे चपटे वडे करूनही तुम्ही ते तळू शकता। मात्र माझ्याकडे होतं म्हणून मी इथं चीजी वडे बनवण्यासाठी इथं मी चीज खिसून घेतलं आणि यामध्ये स्टफिंग भरणार आहे। व्यवस्थित असं वड्यामध्ये आपल्याला हवं तेवढं हे चीजचं स्टफिंग भरायचं। पुन्हा हा वडा व्यवस्थित बंद करायचा आणि याचे छान असे वडे करायचे। खूप जास्त जाड करू नका, थोडेसे चपटेसरच हे वडे करायचे म्हणजे छान हे तळल्या जातात आणि आतपर्यंत मस्त असे खरपूस तळून अगदी हे खमंग लागतात। आता अशाच प्रकारे आपण वडे तयार केले की यावरती अजून छान दिसण्यासाठी थोडेसे कच्चे तीळ लावायचे, म्हणजे हे दिसतानाही छान दिसतात आणि खातानाही हे तीळ अगदी खमंग लागतात। वडे करून तयार झालेले आहेत, म्हणजे अर्ध्याच पिठाचे अगदी 5-6 वडे झालेले आहेत। त्यामुळे या पिठामध्ये अगदी भरपूर असे वडे होतात। आता तेल मीडियम टू हाय फ्लेमवरती गरम करत ठेवलं होतं। तेल अगदी छान गरम झालेलं आहे। आता आपल्याला हे वडे छान असे मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत। खूप जास्त हाय फ्लेम करू नका, नाहीतर वडे वरून लाल होतात आणि आतून हे कच्चे राहण्याची शक्यता आहे। त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे वडे छान असे खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत। हे वडे तळत असताना मस्त याला असा रंग येतो आणि छान असे थोडेसे हे असे फुगलेले दिसतात। अगदी मस्त असे क्रिस्पी ते आपले हे मेथीचे वडे तयार झालेले आहेत। रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा। चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग टेस्टी रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।